अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण एक चाट रेसिपी पाहणार आहे। तर त्यामध्ये येणार आहे पाणीपुरीचं तिखट पाणी, गोड पाणी आणि त्याच्यासोबत रगडा सुद्धा बनवणार आहे। हे तिन्ही आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहे। तर वेळ न घालवता ही रेसिपी आपण स्टार्ट करूया। सर्वप्रथम आपण रगडा कसा बनवायचा ते पाहूया। रगडा बनवण्यासाठी पांढरे वाटाणे मी 8 ते 10 तास भिजवून घेतलेले आहे आणि वाटाण्यांचं प्रमाण मी 2 कप घेतलेलं आहे। आणि सुके वाटाणे शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून 8 ते 10 तास भिजणं खूप गरजेचं आहे। हे वाटाणा स्वच्छ धुवून घेतला आपल्याला तर कुकरला लावून घ्यायचं आहे। संध्याकाळी समजा तुम्हाला पाणीपुरी बनवायची तर तुम्ही सकाळी भिजत घाला। आता हे वाटाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मी खायचा सोडा सुद्धा घेतलेला आहे। तो व्हिडिओमधून स्किप झाला, खायचा सोडा तुम्ही नक्की टाका। आणि यामध्ये 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। खायच्या सोड्यामुळे वाटाणा एकदम मऊसर आणि छान शिजतो। आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून त्याचे 2 काप केलेले आहेत आणि ते याच्यामध्ये टाकून 8 ते 10 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायचे, म्हणजे वाटाणा आपला छान आणि मऊसर शिजेल। कुकरच्या शिट्ट्या होत आहेत पण आपण तिखटवाली पाणी तयार करून घेऊया। तिखटवाली पाणी बनवण्यासाठी 1 वाटी मी काळीसहित कोथिंबीर घेतली आणि अर्धी वाटी पुदिना घेतलेले आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण तिखट पाणीपुरी खूप छान लागते। आता हे सर्व आपण पहिले धुवून घ्यायचं आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं। पुदिना आणि कोथिंबीर टाकली, आता त्याच्यामध्ये मिरच्या सुद्धा टाकूया। आणि 2 फक्त लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि छोटासा तुकडा मी आल्याचा घेतलेला आहे। आता याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। चटणी आता मिक्सरला वाटून झालेली आहे। आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया आणि मिक्सरच्या भांड्यात सुद्धा थोडंसं पाणी ओतून याच्यामध्ये ॲड करूया, कारण पाणीपुरीची चटणी खूप पातळ असते, घट्ट नसते। म्हणून एवढ्या चटणीमध्ये तुम्हाला 2 ते 3 ग्लास आरामशीर पाणी बसतं। पण एकदम आधी होतच नाही, 2 ग्लास ओतून पाहायचं, जरा हलवून बघायचं, वाटत असेल तर वरून पाणी ॲड करायचं। यामध्ये अर्धा चमचा मी पाणीपुरी मसाला घेतलेला आहे, तुम्ही चाट मसाल्याचा वापर करू शकता। आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आहे आणि अर्धा चमचा एक काळं मीठ आहे, तुम्ही नॉर्मल मीठाचा सुद्धा वापर करू शकता। आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि हलवून बघायचं, जर पाणी लागत असेल तर वरून ॲड करायचं। आता हे सर्व परत पाणी ओतल्यावर मिक्स करून घ्यायचं आणि थोडं चाकून बघायचं, मीठ लागत असेल तर वरून टाकू शकतो। एकदम परफेक्ट आहे, मीठ पण एकदम व्यवस्थित आहे। तर यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी मी ते अर्धी वाटी खारी बुंदी घेतलेली आहे। तर ही खारी बुंदीमुळे आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी आपलं तयार होईल। परफेक्ट असं जसं गाड्यावर तुम्हाला पाणी मिळतं तसं तयार झालेलं आहे। आता एकदा मिक्स करून घेऊया। तर आपलं पाणीपुरीचं पाणी आता तयार झालेलं आहे। आपण आता गोड चटणी कशी बनवायची ते बघूया। गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि 10 ते 12 मी खजूर घेतलेत आणि अर्धी वाटी मी चिंच घेतलेली आहे। या दोन्हींच्या बिया काढलेल्या आहेत, पण चिंच जरी रेडीमेड मिळत असली तरी त्याच्या आतमध्ये काड्या वगैरे असतात, त्या बघायच्या आणि असलेल्या त्या काढून टाकायच्या। असं सगळं वेगवेगळं करायचं आणि आतमधल्या अशा प्रकारच्या काड्या त्या काढून टाकायच्या। आणि आपल्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे। गुळाचं प्रमाण जास्त ठेवायचं, चिंचेचं प्रमाण अर्ध ठेवायचं आणि थोडं खजूर असेल तर ठीक, नसेल तरी चालतं, काही हरकत नाही। आणि यामध्ये आता पाणी ॲड करायचं, मी ते 2 वाट्या पाणी घेणार आहे, कारण ही चटणी थोडी घट्ट असते, एकदम पातळ नसते। जशी तिखट पाणीपुरीची चटणी थोडी पातळ असते ना, तशी ही थोडी घट्ट राहते। आता हे सर्व आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, गॅस कंटिन्यू चालूच ठेवायचं आहे। गोड चटणी बनवण्याच्या 2 पद्धती आहेत, एक तर असं शिजवून घेऊ शकता किंवा एखाद्या बाउलमध्ये अर्धा 1 तास तुम्ही भिजत घालू शकता। चिंच आणि गूळ भिजत घालायचा, म्हणजे मुरल्यामुळे छान असा त्याचा अर्क निघतो। तर तशा पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा असं शिजवून पण घेऊ शकता, म्हणजे ही पटकन होण्यासाठी ही प्रोसिजर आहे, बाकी काही नाही। सर्व व्यवस्थित असं विरघळलं पाहिजे, म्हणजे तेव्हा ते पाणी घट्ट होणार। आता यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया। बघा पाणी एकदम घट्ट झालेलं आहे, नंतर आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे। इथे अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा मी ते जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे। आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं। गॅस आपला कंटिन्यू चालूच आहे, कारण हे सर्व शिजलं पाहिजे। पाणी घट्ट तर झालेलं आहे
आणि अर्धा चमचा इथे मी पाणीपुरी मसाला घेतलेला आहे. चाट मसालाही घेऊ शकता. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करूया. थंड झाले की मग गाळून घ्यायचे. आता हे थंडही झालेलं आहे, आपण आता गाळून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सर्व आपण गाळून काढायचं. पहिले चमच्याने सगळं हे करत राहायचं, म्हणजे पूर्ण मॅश करायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं पाणी खालच्या ते भांडं ठेवलेलं त्याच्यामध्ये पडेल. ज्या कढईमध्ये आपण शिजवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून मॅश करून घेऊया. वरती फक्त चोथा राहतो आणि जे पाणी खालती पडतं त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आता हे सर्व गाळून झाले. आता हे सर्व चोथा आपल्याला टाकून द्यायचं आहे. याचं काही गरज नाही आता याची. पाणीसुद्धा बघा किती घट्ट तयार झालेले आहे, मस्त. आता हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर पाणीपुरीचं गोड पाणीसुद्धा आता तयार झालेलं आहे. तिखट पाणी तयार केलं आपण. आता कुकरही आपला थंड झालेला असेल. आता कुकर खोलून पाहूया. आता कुकर खोलल्यानंतर पहिला वाटाणा शिजला का ते बघूया. वाटाणा गिर शिजणं खूप गरजेचं आहे. बघा एकदम छान शिजले, एकदम पूर्ण हलकं मस्त शिजलेले. आता हे बटाटे ते आपण साईडला करून घ्यायचं आणि छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे. या बटाट्यामुळे दाटसरपणा छान येतो. आता हे छोटे छोटे तुकडे सुद्धा केले याच्यामध्ये टाकूया आणि थोडासा आपल्याला मॅश करायचं. याच्यामध्ये वाटाणा सुद्धा मॅश झाला पाहिजे थोडासा, सगळे नाही पण थोडेफार मॅश करून घ्यायचे, म्हणजे असं घट्ट वाटलं पाहिजे थोडंसं. आपल्या चमच्याने एवढं जास्त मॅश झालं नाही, म्हणजे मॅशरने थोडंसं व्यवस्थित छान असं मॅश करून घेऊया. तेव्हा ते घट्ट आणि छान होईल. असं वाटलं पाहिजे की तुम्ही बाहेर पाणीपुरी खाताय. याच्यामध्ये आपल्याला हे काळं मीठ आहे ते ॲड करायचं आहे. साधं टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. चवीनुसार टाकायचं, कारण आपण शिजताना पण थोडंसं टाकलेलं होतं, त्यामुळे चवीनुसारच टाका. यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेऊया. रगडा फार अवघड नाही, एकदम इझी प्रोसिजर आहे. नक्की बनवून बघा, फक्त वाटाणा शिजणं गरजेचं आहे. तर आपला रगडासुद्धा आता तयार झालेला आहे. हा सुद्धा आपण एका बाउलमध्ये आता ट्रान्सफर करूया. ह्या बाउलमध्ये घेतलेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर रगडासुद्धा आपला तयार झालेला आहे. तर पाणीपुरीची आपण तयारी करून घेऊया. आता तयार झालेली पाणीपुरी कशी खायची ही कोणाला सांगायची गरज नाही, स्पेशली मुंबईकरांसाठी. आता ही पुरीमध्ये रगडा टाकून ज्यांना तिखट खूप आवडतं आणि तिखट पाण्याबरोबर ही पुरीचा स्वाद नक्की घेऊ शकता. आणि दुसरी स्टेप्स आहे की ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत आणि मोठी माणसंसुद्धा आहे की ज्यांना तिखट आवडत नाही, तर त्यांच्यासाठी आहे पुरीमध्ये रगडा टाकून या गोड पाण्याचा स्वाद घेऊन तुम्ही ही पुरीचा स्वाद घेऊ शकता. आणि तिसरी स्टेप्स आहे जी मला खूप आवडते, कारण ही पुरीमध्ये रगडा टाकून गोड आणि तिखट दोन्हींचं कॉम्बिनेशन करून जी पुरी खाल्ली जाते ती मला इतकी आवडते. तर तुम्हाला ह्या तिन्हीपैकी कोणती स्टेप्स आवडली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ माझा लास्टपर्यंत पाहिला आणि त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आपली चाट रेसिपी आता तयार झालेली आहे. जर ही रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि हा व्हिडिओ माझा पाहत असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.